हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत मिक्स मटकीची भाजी। ह्याच्यामध्ये हरभरे आणि वाटाणे मिक्स आहेत आणि मोड आलेली मटकी मी घरातच हिला मोड आणलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये अर्धी वाटी वाटाणे आणि अर्धी वाटी हरभरे भिजत घालून मिक्स केलेले आहेत। तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकले नुसती मटकी वापरली तरीही चालेल। इथे आहे कोथिंबीर, एक टोमॅटो, एक कांदा आणि थोडासा कढीपत्ता। आता आपण मटकीची भाजी कुकरमध्ये बनवणार आहे, अगदी झटपट। हे पहा व्यूअर्स, इथे कुकरमध्ये ना मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण टाकूया अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी। जिरी मोहरी आपल्याला छान अशी तडतडून घ्यायची आहे। आता आपण ॲड करूया थोडासा हिंग। हे पहा, जिरी मोहरी तडतडली आहे। आता आपण याच्यात ॲड करूया कांदा, आणि कढीपत्ता। कांदा छान असा आपल्याला लाईट ब्राऊन करायचा आहे। हे पहा व्यूअर्स, कांदा आपला लाईट ब्राऊन झालेला आहे। याच्यापेक्षा डार्क कलर ह्याचा करायचा नाहीये। आता आपण ह्याच्यात ॲड करणार आहे टोमॅटो। टोमॅटो फ्राय होतो तो आपण ह्याच्यात मसाले ॲड करूया। 2 चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, हे 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा मटन मसाला। मसाले पण छान टोमॅटो सोबत फ्राय होतील। मटन मसाला नक्की टाका, मटन मसाल्यामुळे एक छान टेस्ट येते मटकीला। आता मसाले आणि टोमॅटो फ्राय झाले तर आता आपण इथे मटकी ॲड करूया। आता आपण मटकी फ्राय करूया छान अशी मसाल्यांसोबत। चवीनुसार मीठ टाकूया। मीठ मिक्स केलं की आपण ह्याच्यात ॲड करणार आहे अर्धा ग्लास पाणी। आता आपण ह्याच्यात ॲड करूया थोडीशी कोथिंबीर। थोडी कोथिंबीर आपण सजावटीला ठेवणार आहोत। आता आपण झाकण लावून कुकरला ह्याच्या हाय फ्लेमवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। इथे आपण कुकरला झाकण लावूया 3 शिट्ट्या हाय फ्लेमवर। हे पहा व्यूअर्स, आता आपल्या कुकरची जी आहे ती वाफ गेलेली आहे। आता आपण आपली मटकी बघूया। बघा, बघू शकता तुम्ही, छान अशी मटकी शिजलेली आहे। हरभरे वाटाणे शिजलेत का नाही हे आपण चेक करायचं आहे। हे पहा, गरम आहे। हे पहा, छान असा वाटाणा शिजलेला आहे। आता आपण हरभरा पण चेक करूया। हे पहा, आपली मटकीची भाजी रेडी आहे। ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते। झटपट झालेली आहे। कुकरमध्ये हिला शिट्ट्या करायला फक्त मला 3 शिट्ट्यांना फक्त 5 मिनिटं वेळ लागलेला आहे। 5 मिनिटात त्याच्या 3 शिट्ट्या झाल्यात आणि मटकी छान शिजली आहे। तर तुम्ही ही मटकी डब्याला बनवू शकता, अगदी 10 मिनिटात तयार होते। पहा व्यूअर्स, आपली मस्त अशी गरमागरम टेस्टी मटकीची भाजी
अगदी 10 मिनिटात होणारी तयार आहे. कशी दिसतीये? दिसतीये ना टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. तर ही मटकीची भाजी तुम्ही नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.